ह्या माझा अकाउंट नंबर आहे, आरटीजीएस कर मग तारीख कन्फर्म. नंतर सांगायचं नाही आमची मावशी वारली, आमची आजी छप्पनजीचा नातोंडाचा ऍक्सिडेंट झाला, पैसे देत नाहीत. नंतर काय होतं, टाईमचं नुकसान होतं, त्याच्यामुळे ॲडव्हान्स कसं पुढे राहिलं पाहिजे. मी हेनरी फोर्डचं उदाहरण मला सांगायचं, त्याच्या ऑफिसमध्ये एकच खुर्ची, बाकीचं आहे त्यांनी उभ्या उभ्या बोलायचं, कर्मचारी येऊ, मॅनेजर येऊ, गेस्ट येऊ, कोणी येऊ, त्यांनी उभ्या उभ्या बोलायचं आणि लगेच फुटायचं. टाईमपास करायचं नाही, ऑफिसचा वेळ म्हणजे ऑफिसचा वेळ. आणि म्हणून मी या पुस्तकामध्ये लिहिलं आहे एक गोष्ट की 10 ते 6 या वेळेमध्ये मित्रांना, नातेवाईकांना, गाववाल्यांना, गावकीवाल्यांना, फावकीवाल्यांना अजिबात वेळ द्यायचा नाही, कारण आपला वेळ खाणारे हे सगळे प्राणी आहेत. आम्ही तुझा बालमित्र बोलतोय, चुली जाऊ दे तुझी मैत्री, आता मी काम असेल. आपण एका वर्गात बसत होतो बरं का, शरद पवार असे बरेच लोक सांगतात बरं का की साहेब आम्ही एका वर्गावर, एका वर्गात एका बाकावर बसलोय. वर्गाची संख्या किती असते, माणूस मोठा झाला की त्याला अनेक मित्र असतात बरं का, आणि अपयश माणूस एकटा असतो बरं का, आणि माणूस एकटा कधी पडतो माहिती का, जेव्हा तो त्याचं टाईम मॅनेजमेंट करायला फेल होतो. म्हणून वॉरेन बफे 400 कंपन्या चालवतो, बिल गेट जगातला श्रीमंत माणूस आहे, हेनरी फोर्ड जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस झाला. एकच ऑफिस मध्ये एकच चेअर छोटीशी फॅक्टरीमध्ये एक बेरकी पत्रकार होता, तो म्हणला तुला हे तत्वज्ञान लॉजिक कुठून कळलं बाबा, कारण बाकीचे लोक आपला मराठी म्हणजे उद्योग उभा करतो ना, तर कंपनी उडशी असते ना ऑफिस एवढं मोठं असते, समजायचं डबऱ्याचं जे पुढं फ्लॅट घेतोय 10 लाखाचा आणि उद्घाटनाला 1 लाख रुपये खर्च, समजायचं बँकेचा हप्ता हे परत जमा होणार आहे. तुला कुठून कळलं बाबा हे टाईम मॅनेजमेंट, प्राईम टाईम मॅनेजमेंट. तर म्हणे आमचे सगळे इंग्रज आमचे बाप दादे कधीतरी हिंदुस्थानवरती राज्य करत होते, तिथे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी नावाचा एक राजा होऊन गेला आणि त्याच्या राजगडाच्या सदरेवरती, आमच्या इंग्रजांनी लिहून ठेवलं आहे सगळं की त्याच्या राजगडच्या सदरेवरती फक्त एकच माणूस बसेल एवढीच जागा होती, बाकीच्या माणसांनी फक्त इकडून यायचं, अर्ज द्यायचा, बोलायचं काय असेल ते पटकन दुसऱ्या बाजूनी एक्झिट मारायची. 27 वर्ष शिवाजी महाराजांनी राजगडच्या गादीवर बसून असं टाईमचं मॅनेजमेंट करत काम केलं आणि म्हणून 35 वर्षातला हा प्रवास. शिवाजी महाराज एवढे मोठे झाले, इतिहास वाचला, पुस्तक वाचलं, एक इंग्लिश माणसाला टाईमचं मॅनेजमेंट कळलं, आमच्या लोकांना शिवाजी महाराज अजून काहीच माहीत नाही, त्याच्यामुळे आमचे अजून राब राब राबणार असेल. शिवाजी महाराज कित्येक लोकांनी वेगवेगळ्या अँगलने अभ्यास केलेले, वयाच्या 12 वर्षी शिवाजी महाराजांकडे पुण्यात आले ना तेव्हा त्यांच्याकडे 600 कर्मचारी होते. किती? 600. शिवाजी महाराजांना यश एवढं मोठं काय मिळालं माहिती आहे का, 12व्या वर्षापासून टाईम मॅनेजमेंटचं गणित कळलंय. इकडं आपले 60 गेले ना तरी टाईम कशाला म्हणतात आणि मॅनेजमेंट कशी खातात माहीत नसते. म्हणून मी या पुस्तकामध्ये आणखी एक तत्व मांडलेले, ते म्हणजे 25च्या खालच्या लोकांशी चर्चा करू नका आणि 60च्या वरच्या लोकांना चर्चेसाठी वेळच देऊ नका. त्याचं कारण सांगतो, 25च्या खालच्या माणसाला वेळेचं भान काही नसतं, ते सैराट असते, आणि 60च्या नंतरच्या माणसाला वेळच वेळ असतो, तो तुमचा वेळ खाऊ शकतो. तुम्ही मला कधी फोन करून बघा, फोन उचलला की मी पहिले विचारतो व्हॉट इज युअर एज, की बाई असो बापी असो तुझं वय काय ते सांग. ते जर म्हणले ना की नाही मी 18 वर्षाची मुलगी बोलते, 18 वर्षाचा तरुण बोलतोय, तू फोन ठेव. तो म्हणला सर का, तू 35 वर्षाचा झाला की मला फोन कर. आणि समोरून जर फोन आला ना, सर तुमचं पुस्तक वाचलं खूप छान आहे, आवडलं, मी त्याला विचारतो तू रिटायर्ड मास्टर आहेस का बोल. तो म्हणतो सर तुम्ही कसं ओळखलं, म्हणलं एवढं निवांत परिचय पत्र देणारा प्राणी फक्त रिटायर्ड मास्टरच असू शकतो. आणि हे सगळं गणित मला पहिल्यापासून काय लागलं बरं का. म्हणून सर हा एक विक्रम आहे की मी 2007 साली माझं कॉलेजचं लाईफ सोडून मी एक लेखक झालो आणि आज 2016 पर्यंत मी वाटचाल करत असताना आज बाजारात माझी 29 पुस्तकं आहेत. एका लेखकाची 9 वर्षामध्ये 29 पुस्तकं बाजारात येणं हा विक्रम सुद्धा टाईम मॅनेजमेंट या फॅक्टरमुळं आहे. नाहीतर एक पुस्तक लिहायला माणसं आम्हाला सांगतात 5 वर्षापूर्वी भेटलेली, सर पुस्तक लिहायला घेतले आणि अनुक्रमणिका बनली, या 10 वर्षाने भेटले नाही, आता तशी 4 प्रकरणं लिहून झाल्यात आणि मग हे रिटायर होतं ना, त्यावेळेला टाईमच काय नसतो, मोकळाच असतं सकाळपासून सांगा, मग काहीतरी लिहिते दारोदार फिरतंय, मग आम्ही असं असं पुस्तक लिहिले. अरे मरताना काय गरज आहे तुला लिहायची आणि आम्हाला तरी वाचायची, आम्हाला कधी गरज आहे माहिती का, वयाच्या सुरुवातीला तारुण्यामध्ये आम्ही ज्यावेळी आमची एनर्जी सगळी आहे तेव्हा आम्ही त्याचा उपयोग केला पाहिजे. वेळेचं घेऊन मी प्राईम शब्द का वापरलाय मला घ्या, टाईम मॅनेजमेंट म्हणजे पूर्ण दिवसभराचं टाईम आहे, प्राईम म्हणजे काय माहिती का, सकाळी 6 ते 10 या टाईमचं मॅनेजमेंट. सकाळी 6 ते 10 या टायमात जर तुमच्या कोणी मांजर आडवी गेली
आणि सगळी मांजरे घरातच असतात लांब. तो मोका असेल किंवा मांजर असेल काय असेल, तर अख्ख्या दिवसाचं वाटोळ्याचं करतो. आणि एक तर आपल्याला कायम घाई असते, आपण कॉलेजमध्ये येतानाच केस पुसत असतो आणि कॉलेज सुटल्यावर घाम पुसत जात असतो की परत काहीतरी बायकोनी काम सांगितलं असतं किंवा नवरी काम सांगितलं असतं. कधीच टाईमचं मॅनेजमेंट आपलं बसलेलं नाही, मग सारखी धावपळ. टाईम मॅनेजमेंट केल्याचे तीन फायदे होतात. एक, त्या माणसाचं ब्लड प्रेशर कधी वाढत नाही, त्याला अटॅक कधी येत नाही आणि तो टेन्शनमध्ये राहायचा काही संबंधच येत नाही, कारण सगळी कामं त्याची ॲडव्हान्समध्ये झालेली असतात आणि हा माणूस एकदम रिलॅक्समध्ये बसलेला असतो. तुम्हाला माहिती आहे जेवढ्या लोकांना अटॅक येतो ना, त्यातले 30% अटॅक हे झोपेत येतात. झोपेत झोपल्यावटेच मारतात. आणि झोपेत का मारतात माहिती आहे का, गरजेपेक्षा जास्त खातात. जगातला अर्धा अपयशाचा इतिहास हा जास्त खाल्ल्यामुळे, म्हणजे जेवढी माणसं भूकमरीने मेली नाहीत ना, त्याच्यापेक्षा जास्त माणसं जास्त खाल्ल्याने मेली. आणि टाईम मॅनेजमेंटचं कधी सगळ्यात जास्त जर कोण चुकवत असेल ना, ते पोट चुकवत आहे. आणि म्हणून स्टीव्ह जॉब्सने पुस्तक लिहिलं होतं इंग्लिशमध्ये, स्टे हंग्री स्टे फुलिश, थोडं उपाशी राहा, थोडं कमी खा म्हणजे जास्त जगताल. आपल्याकडे कसं आहे, मिळलंही नाही एकदा सर बुफे सिस्टम मध्ये तुम्हाला बुफे अशी जेवतात लोक जसं काय महिनाभर ह्यांनी अन्न बघितलेलं. म्हणजे 150-200 ताट वाया घालवायचं, त्यातलं बरंच वाया घालवायचं, दुसऱ्या दिवशी परत 400 रुपये डॉक्टरला द्यायचे, पण सोडायचं ना. कोण सांगतंय गप थांब नको खाऊ जास्त, ते खाणार. बरं झालं सर तुम्ही एक उपक्रम चालू केला सकाळी, हात धुणे कसा असते. मी नंतर खाजगीत क्लास घेणार आहे काही लोकांचे, हात धुवायला कसं शिकायचं. हात धुणे हा मराठीत चांगला प्रयोग आहे, तो फक्त पुढाऱ्यांनाच माहिती आहे. मी तुम्हाला सामान्य नागरिकांना शिकवेल की हात धुवून कसा घ्यायचा, वाहत्या गंगेत हात कसा धुवून घ्यायचा. टाइम मॅनेजमेंट पाहिजे. बघा आता कॉर्पोरेशनचे इलेक्शन लागणार आहे, तुमच्या जे काही मागण्या अपेक्षा असतील ना, बरं का, एवढ्या तडाख्यात निघतील. नंतर 5 वर्ष तुम्ही बघा, तुम्हाला काय म्हणते का, मतदार राजा असतो, तुम्ही समजून घ्यायचं एक दिवसाचा. आणि त्या एकच दिवसाचा टाइम मॅनेजमेंट करायचं बरोबर, सगळ्या पेंडिंग मागण्या डायरेक्ट पुढे. टाइम मॅनेजमेंटचे बरेच फायदे होतात. एक म्हणजे त्या माणसाच्या आयुष्यात अपयश नावाचा शब्द येऊ शकत नाही, तो सातत्यानं यशाकडे जात असतो. असं काय होतो, एक माणूस 400 कंपन्या चालवतो आणि एक माणूस म्हणतो नाही माझी एकच फाईल दिवसभरात होत नाही. काय नक्की गणित काय, मोबाईल ही वस्तू खरं तर तुमच्या टाईम मॅनेजमेंटला पूरक आहे, पण बऱ्याच ठिकाणी तो भयानक राक्षस म्हणून तुम्ही वापरता. खरं तर मोबाईल हा फक्त कामाच्या वेळी वापरला पाहिजे, आपण बिनकामाच्या वेळी जास्त वापरतो. कळते तुम्हाला, काही नसतंय सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सअप फेसबुक कायम हे घेऊन बसलेलं असतंय, ह्याला कुणी विचारत नसतंय, ते पारावं बसलेलं असतंय. पूर्वी गाडगे साहेब जे लोक चांडाळ चौकडी पाराव बसून ह्याच्या त्याच्या गप्पा हाणायचे, ह्याची पोरगी पळून गेली, ह्याचं पोरगं नापास झालं, ह्याचा साखरपुडा फिसकाडला, हीच टोळकं परत सोशल मीडियात असते. ह्यांचं काय काम धंदा नसतंय. आणि कायम ऑनलाईन, तुम्ही रात्री 3 फोन चालू केला तरी ऑनलाईन, 5 ऑनलाईन समजायचं. म्हणून ते इंटरनेटवाले हुशार आहेत, फुकट देत असंच नाही देत कोणी. आणि त्या डेटाला काय म्हणतात माहिती आहे का, डाऊनलोड. जेवढं तुम्ही डाऊन करणार तेवढे स्वतः डाऊन होणार, आणि जेवढं तुम्ही सोशल मीडियावर थांबणार तेवढा तुमचा लोड वाढणार. मर्यादेत उपयोग करायला पाहिजे ती वस्तू आपल्याला उपयोगासाठी, आपण त्याचा गैरवापर करतो. कसं करायचं टाईम मॅनेजमेंट, आपलं गणित का चुकतं माहिती आहे का, आपण काय आपल्या मेंदूवरती ओव्हर एक्सपांडेड डिपेंडेबल असतो, की आपल्याला असं वाटतं की बस ते आपण जगातले सगळ्यात ब्रिलियंट प्राणी आहोत, सगळी कामं आठवणीत राहणार आहेत, तसं नाही. टाईम मॅनेजमेंट का चुकतं माहिती आहे का, आपण कधी पेनाचा आणि कागदाचा वापरच करत नाही. ज्या दिवशी तुम्ही आयुष्यामध्ये पेन पेन्सिल किंवा कागद याचा उपयोग करायला सुरुवात करताल, तुमच्या लक्षात येईल की तुम्ही 4 पटीनं काम करताय, 40 पटीनं काम करताय, 400 पटीनं काम करताय. म्हणून आपल्याकडे ना असे देवांचे चित्र दाखवलेले असतात, त्यांना 2 हात नसतात, 4 हात असतात. म्हणजे काय असतं, ते टाईम मॅनेजमेंट करतात. दुर्गेला तर असे 10-12 हात आहेत, म्हणजे काय, प्राईम टाईम मॅनेजमेंट. एवढ्या हाताने ती काम करू शकते. श्रीकृष्णाला तर अर्जुनाने असं विश्वरूप दाखवलं होतं की 1000 हात आहेत, 1000 मुंडकी आहेत, 1000 डोकी आहेत, म्हणजे एवढं काम एक माणूस करू शकतो. कधी, प्राईम टाईम मॅनेजमेंट. टाईम मॅनेजमेंट कळलं तर, आणि म्हणून महाभारताचा तुम्ही उल्लेख केला गाडगे साहेब, महाभारताचं सगळं एज डिपेंड फक्त एका माणसावर, आणि ज्याला टाईम मॅनेजमेंट कळतं त्या माणसावरती. दुर्योधनाकडे सगळ्यात जास्त पॉवरफुल माणसं होती, सगळ्यात जास्त सैन्य होतं, तरी पण तो पराभूत झाला. त्याचं कारण असं की टाईम मॅनेजमेंटचं गणित सांगणारा एकही पठ्ठे त्याकडे नव्हता. उदाहरण तुम्हाला एक सांगतो, या पुस्तकात मी लिहिलं नाही वेळ्याभावी.
उद्या एकही पांडव शिल्लक राहणार नाही अशी भीष्माने प्रतिज्ञा केली. आणि भीष्माचा एक रूल असायचा, तो सकाळी 4 उठायचा आणि पहिली आपली ती पूजा तपस्या वगैरे काही योगा ध्यान वगैरे करायचा. बाबा रामदेवचे क्लास लावले की आय डोंट नो. तर ते सकाळी उठल्या ते डोळे झाकून बसायचे आणि त्यांचे काय ते तपस्या करायचे. कृष्णाने सांगितलं उद्या सकाळी 4 उठायचं, 5 अमुक ठिकाणी पोहोचायचं आणि बांगड्या घालायच्या नाही. काय जायचं, भीष्माच्या पायावर पडायचं, ते डोळे न उघडताच, गोळी माणसं असतात, डोळे न उघडताच आशीर्वाद देतील. काय तो घ्यायचा आणि गप गरगाटायचं, प्रश्न उत्तराचा तास करायचा नाही. द्रौपदी गेली, भीष्माच्या पाया पडली, पाया पडल्यावरती पुरुषाचा हात बाईचा हात लगेच जाणवतो. लक्षात घ्या, पुरुषाचा हात कायम गरम असतो, डोकं थंड असतं. आता मला उलट पक्षी बोलायचं काही नाही. महिलांचा हातही थंड असतो, डोकंही थंड असतं. त्या कोणाला रागावून काय बोलत, थंड डोक्याने बरोबर एक कार्यक्रम करून त्याची पिन टाकली कुठतरी. क्लोज, तलवारीची गरज नाही. तिने पाया पडल्यावर पायाला तो हात लागल्याबरोबर भीष्माच्या लक्षात आलं की कोणीतरी मुलगी आहे, कोणतरी बाई आहे. त्यांनी लगेच आशीर्वाद दिला. काय सौभाग्यवती भाऊ, सौभाग्यवती भाऊ म्हटल्यानंतर ती म्हणली आता डोळे उघडा बरं. त्यांनी उघडले डोळे, बघतंय तर काय, तर द्रौपदीला आशीर्वाद दिलाय. ते म्हणले अरे वाटोळ की माझं सगळं झालं. म्हणले कसं काय, अरे म्हणले मी काल प्रतिज्ञा केली विधानसभेत दुर्योधनासमोर की उद्या काही पांडव शिल्लक राहणार नाही. आणि तर डायरेक्ट सुमोटो प्रस्ताव आला ना राज्यपालाकडून की कॅन्सल, आता काय करायचं. आणि अक्षरशः मग द्रौपदीने ते तोंड उघडलं नसतं तिथे, तर कृष्णाला ते हातामध्ये चक्र घ्यावं लागलं नसतं. अर्जुन त्यावेळी ते म्हणजे पहिल्यांदा मी हातात शस्त्र घेणार नाही अशी प्रतिज्ञा घेतलेल्या श्रीकृष्णाला अर्जुनाला वाचवायला ते चक्र हातात घ्यावं लागलं. कारण काय की द्रौपदीने तसं बोलल्यामुळे. पण हे भीष्म किती वाजता उठतात हे घेण्यासारखं आहे. आणि सकाळी डोळे बंद करून ते तपस्या करतात नेमकं तेव्हाच तू त्यांचा आशीर्वाद घे, तुझे कुटुंब तुझं कपाळाचं कुंकू शिल्लक राहणार आहे हे श्रीकृष्णाने कसं टेक्निकली सांगितलं असेल हो. म्हणून ही घटना घडते 6-10 दरम्यान. म्हणून मी पुस्तकाला नाव दिलंय प्राईम टाईम मॅनेजमेंट. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये सकाळी 6-10 या वेळेमध्ये आपला स्वतःचा आयुष्यातला भाग कोणालाही शेअर करू नका. तो फक्त आपल्यावरतीच खर्च करा. आपण उठल्यानंतर पहिला स्वतःच्या शरीरासाठी 1 व्यायाम करायला पाहिजे, 1 बौद्धिक काम काहीतरी वाचन लिखाण असेल ते करा. काहीच नाही जमलं तर डोळे बंद करून गप जागेवर बसा. आपोआप तुमच्या डोळ्यासमोर स्क्रीन चालू होते. ती स्क्रीन चालू झाली की पटापट ते कागदावरती ती कामांची यादी लिहून घ्या. ती कागदावर यादी लिहून झाल्यानंतर त्याचे 3 भाग करा. जर तुम्ही 10 कामं नोट केली तर तुमच्या लक्षात येईल की त्यातली बऱ्यापैकी 5-6 कामं अशी आहेत की जी नाही केली तरी चालतील. 1-2 कामे असेल की तुम्ही उद्या परवा करू शकता. त्यातलं 1 काम असं असतं की जे आज आत्ता ताबडतोब सकाळ झाली की करायला पाहिजे, त्या कामावरती फोकस करा. आपण काय करतो माहिती आहे का, उलट्या क्रमाने जातो. आता तुम्हाला सांगतो, मी इथे एक नोट टाकली 10 रुपयाची, दुसरी टाकली 100 रुपयाची आणि तिसरी टाकली 1000 रुपयाची. तुम्ही कुठली उचलता पहिली, कुठली नोट उचलशील तू? 1 10 रुपयाची टाकली, 1 100 रुपयाची आणि 1000 रुपयाची, कुठली नोट घेशील तू? 100 100. चला, टाईम मॅनेजमेंट पर्यंत गणित आले. तुमच्याकडे प्राईम टाईम आहे. किती दिवस उचलता तुम्ही? एवढं साधं गणित घेऊ. जर आयुष्यामध्ये ही 3 कामं येतील, 1 10 रुपयाचं काम आहे, 100 रुपयाचं आणि 1000 रुपयाचं काम आहे, तर शहाण्या माणसाने पहिले 1000 रुपयाच्या कामाला वेळ घातला पाहिजे, बरोबर, हात घातला पाहिजे, मग 100 रुपयाचं काम आणि मग 10 रुपयाचं काम. आपण मुलांना शिकवतो कसं माहितीये का, पहिले सोप्या प्रश्नातून सुरुवात करूया, मग अवघडकडे जाऊया, मग आपला कार्यक्रम अवघड आहे. कारण शैक्षणिक कार्यक्रम आणि प्रॅक्टिकल आयुष्याचा कार्यक्रम याचं गणित व्यस्त प्रमाणात आहे. म्हणजे शाळेचे लय हुशार असतात ते बाहेरच्या जगतात अत्यंत फेल असतात, आणि जे शाळेत फेल असतात ते बाहेर यशस्वी होत असतात. हा जगाचा साधा नियम आहे. ज्यांच्या जयंती ते अब्दुल कलाम यांचं पण असं म्हणणं आहे की जे पहिल्या बेंचवर बसतात त्यांच्यापेक्षा जे शेवटच्या बेंचवर बसतात ते खूप चांगले विद्यार्थी असतात. त्याचं कारण त्यांची नजर मोठी असते. पहिल्या बेंचवर बसणाऱ्याला फक्त मास्तर दिसतंय. पण शेवटच्या बाकावर बसणाऱ्या टोळक्याला अख्खा वर्ग दिसतोय. म्हणून शहाण्या पोरांनी आणि शेवटच्या बेंचवर बसण्याचे फायदे असतात. टाईम मॅनेजमेंट असतंय, पाहिजे तेव्हा एंट्री,
माझे देवा कळती पहिल्या ह्याच्यात बसलं म्हणून बऱ्याच ठिकाणी ना गाडगे साहेब आम्ही कार्यक्रमाचं अध्यक्षपद येत नाही कारण अध्यक्ष बनवलं ना आम्हाला की शेवटपर्यंत थांबावं लागतं आणि आम्हाला टाईमचं गणित काही बसत नाही आणि राजकीय कार्यक्रमाला आम्ही शक्यतो जात नाही त्यात असं लांब हनुमंताचं शेपूट चालू होतं लोकांची ती भाषणं बिषणं आणि मग आमच्या तर डोक्यातच घुसतं ते कारण आम्ही असे टाईमचे पक्के तुम्ही सर मला फोन केला किती मिनिटात मी हजर होतो बरोबर 11 वाजता आलं की नाही कारण मी शिकवायचं टाईम मॅनेजमेंट आणि मी स्वतःच उशिरा आलो तर त्याची काही हे नाही आणि मी तसं नेहमी सांगतो मी उशिरा कार्यक्रमाला आलो असं चित्र दाखवान बक्षीस घ्या मॅम हा फक्त काय असं अचानक दंगा झाला किंवा हायवेज बंद झाली तर ते काय माझ्या हातातलं काम नाही एनिवे बाकीच्या ठिकाणी ओके तर ही मोठी माणसं काय करतात माहिती आहे का 1,00,000 रुपयाचं काम पहिले हातात घेतात ते काम करतात आणि त्या 1,00,000 माणसं अशी पकडतात की जे 1,000 रुपये पगार घेऊ शकतील आणि बाकीचे आणखी 1,00,000ची कामं करतील आणि हे असेच मोठमोठे होत जातात म्हणून एक माणूस 400 कंपन्या चालवतो आणि आपल्याला एकच नोकरी आयुष्यभर टुकू टुकू टुक रविशास्त्री टाईप टुकू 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 चालू जे आपलं 60 पर्यंत जेव्हा आपल्या आयुष्यात ध्येय येईल ना तेव्हा आयुष्यात टाईम मॅनेजमेंट सुरू होतं जेव्हा आयुष्यात खूप मोठं ध्येय येतं ना तेव्हा प्राईम टाईम मॅनेजमेंट सुरू होतं आणि वेळेची किंमतच नाही ना समजायचं की यांना आयुष्यामध्ये काही ध्येय नाही म्हणून लोक ज्यावेळी वाचतील ना म्हणजे वाचन आयुष्याचं ध्येय आणि टाईम मॅनेजमेंट हे एकाच प्रवासात येतं बरं का एकाच बाजून जातात जेव्हा तुमच्या आयुष्यात ध्येय येईल की नाही याचा अर्थ तुम्हाला काहीतरी वाचनाची गरज पडेल किंवा तुम्ही वाचायला गेले लायब्ररीमध्ये तर आयुष्यात काहीतरी ध्येय सापडेल आणि ध्येय सापडलं की आपोआप तुम्हाला एवढ्या कमी वेळात एवढी कामं कशी बसवायची ह्याचं गणित करावं लागेल मग अशी मॅडमनी ते अर्थशास्त्राचा उल्लेख केला जगातलं सगळं टाईम मॅनेजमेंट अर्थशास्त्रातून सुरू होतं ज्याला टाईम मॅनेजमेंट कळतं तो श्रीमंत होतो ज्याला टाईम मॅनेजमेंट कळत नाही तो गरीब राहतो हे काय सांगायची गरज आहे का आणि लक्षात ठेवा या देशामध्ये तुम्हाला गुंडाळण्यासाठी खूप चांगल्या आयडिया आहेत तुम्हाला काय फुकट म्हणजे एवढ्या स्वस्तात मोबाईल का दिले येडे आहेत का लोक देणारे एवढ्या फुकट टॉक टाईम कशाला दिला एवढ्या टीव्हीचे चॅनल कशाला काढले तुम्हाला हे माहिती आहे का श्रीमंत माणसं टीव्ही बघत नाहीत आणि टीव्ही बघणारे श्रीमंत होत नाहीत आणि आपल्या घरात तर सिरियल चालू असतात दररोज संध्याकाळी 6 ते 8 सिरियल किलर आहे त्या गोष्टी ज्याला टाईम मॅनेजमेंट करायचंय त्याने टीव्हीपासून आत्ताच घटस्फोट घेतलेला बरा आणि मोबाईलपासून मला वाटतं विभक्त व्हावं त्यातली लिव्ह इन रिलेशनशिप बंद करावी 6 फोन चालू करते रात्री 10 फोन चालू असते फोन इज फॉर यू यू आर नॉट फॉर द फोन रिमेंबर तुम्ही तुमच्यासाठी फोन आहे फोनसाठी तुम्ही नाही आहे कायम बिझी समजायचं बिनकामी आहे काहीच त्याचं काम नाही आहे वेळेची गणितं वेळेतच सोडवली तर तुमच्यावर वाईट वेळ येणार नाही आणि वेळ जर तुम्ही पाळली तर वेळ तुमच्या आयुष्यामध्ये खूप किमती आहे हे समजायला जास्त वेळ लागत नाही कशी बसवायची आयुष्याची गणित हो गरीब माणूस कायम काम करतोय सारखा बिझी सकाळपासून म्हणजे काय करतो माहिती का उठलं की पळणे असं त्याचा नियम आहे श्रीमंत माणसं उठली ना की फक्त रात्री झोपताना ना ते एकदम शांत झोपतात लक्षात घ्या गरीब माणसाला झोपतानी टेन्शन असतं झोपेत टेन्शन असतं उठल्यावर टेन्शन असतं कुठं कधी मेमो येईल कुठं कोणी इन्स्ट्रक्शन देईल कुठं गाडी त्याची ठोकेल बघा घाई घाई जाणारच माणसाचा ऍक्सिडेंट होतो निवांत जाणारे माणसाचा ऍक्सिडेंट कशाला होईल आणि निवांत कोण जातो माहिती आहे का ज्याचं टाईम मॅनेजमेंट पक्क आहे ते तुम्ही झोपेत निवांत असतानाच तुम्हाला काही गोष्ट आठवली अरे उशाला मोबाईल ठेवता की नाही तसं उशाला कागद आणि एक पेन ठेवा ना आठवलं काम की लगेच नोट करून घ्या सकाळी उठलं की त्यांची सिरियल लावायची फाटफाट कामं करायची 10 वाजता तुम्ही फ्री दिवसभर एन्जॉय करू शकता तुम्ही पण लक्षात घ्या टाईम मॅनेजमेंट करणारी माणसं एन्जॉय करत बसत नाही ते आणखी पुढचं ध्येय पकडतात नंतर मी आमच्या एका मित्राला तुम्हाला भेटायला आलो का सर त्यांच्या इथं 4 फॅक्टरी आहेत आणि 10 वाजता माणूस फ्री असतो 4 फॅक्टऱ्या चालवून सुद्धा माणूस कायम फ्री असतो कधी हिमालय ट्रेकिंगला जा कुठं इकडं जा तिकडं जा हे सगळं चालू असतंय फक्त फोनवरनंच कॅमेऱ्यात बघतो माणूस फॅक्टरीत काय चाललंय विशेष चाललं आपल्याकडं तिथं जाऊन त्याच्या मानगोटीवर बसून काम करून घ्यावं लागतं सुपरवायझर त्यासाठी ठेवायचं असतं बरं का सर आपलं टेन्शन कमी करायचं असतं की यू लुक इन टू द मॅटर कसं शिवाजी महाराजांकडून कसं शिकायला पाहिजे आम्ही वेळेचं गणित बघा लोक सांगतात नाही त्यांनी ना लय धावपळ केली मग ते असं झालं तसं झालं कशाला तुम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीचा जरी सांगताना ऐकतं तरी राहू 18,316 दिवस महाराजांचं आयुष्य टोटल किती 18,316 दिवस त्यातले 16,242 दिवस शिवाजी महाराज एकाच जागेवर बसून येत राजगडावरती 27 वर्ष आणि पुढचे 8 वर्ष रायगडावरती बसून येत एका ठिकाणी बसून एवढा मोठा कार्यक्रम आहे आणि आपण जगभर बोंबलं फिरतोय तरी आपला अजून 1 BHK घर आहे
तू बीएचके वरतीच घोडा लागलाय, अजून आठ वरतीच आहे. का असं का होतंय? काय केलं शिवाजी महाराजांनी असं? 12 वर्षी गणित सुरू केलं, 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढा मोठा सगळा इतिहास घडला. पर आहात तंजावर, तहत पेशावर, हे सगळं गणित का घडलं माहितीये का? गुजराती, मारवाडी, जैन लोकांनी शिवाजी महाराज चांगल्या प्रकारे आत्मसात केले आणि आमच्या लोकांनी फक्त टिळे लावले, दाड्या वाढवल्या, चंद्रकोर कोरली शिवाजी महाराज चौकात आणि हे चौकीत. हे मिरवणुका काढायच्या डॉल्बी डिजिटल ठिकाणानुसार सैराटची गाणी. तुमच्या बापाने अशी शिवजयंती केली होती. ज्या माणसाने आपल्या 19 रूल आहेत शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे, त्याचा 18 नंबरचा रूल आहे की स्वराज्यामध्ये बाई बटकीन कलावंती, म्हणजे तमाशा, डान्स बार, नाच गाणं या सगळ्याला प्रोहिबिटेड आहे. त्याच्याच जयंतीला तुम्ही सैराट झाल्याची. शिवाजी महाराज वैराग्य प्राप्त व्हायची वेळी. हे का असं होतंय? त्या माणसाचं मॅनेजमेंटचं गणित आम्हाला कळलं नाही. जिथे शिवाजी महाराज राजगड 27 वर्ष राहिले, खाली ऑफिस आहे आणि वर शिवाजी महाराज राहतात, म्हणजे गडावरती पद्मावती माचीवर शिवाजी महाराजची सदर आहे आणि बाले किल्ल्यात शिवाजी महाराज राहतात. गुजराती, मारवाडी, जैन, धीरूभाई अंबानीपर्यंत सगळ्यांनी हे गणित वापरलं. खाली दुकान, वर मकान. आणि आमचं कसं आहे? आमचं कॉलेज अकोडी आणि हा राहतोय शिवाजीनगरला. तो हा येतोय कुठून? लोणावळ्या तळेगावातून. मुंबईतले भाईने गाडगे साहेब आमचा प्रकार. हे राहतंय कल्याणला आणि ह्याचं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी टर्मिनसला. 2 तास येण्यात, 2 तास जाण्यात ह्याची काय एनर्जी राहते? आणि मग हे 40 वर्षी, 45 वर्षी पडापडी. यातला टाइम मॅनेजमेंटचा मेसेज काय माहितीये का? एक तर जिथं घर आहे तिथं तुमची कंपनी असली पाहिजे, किंवा जिथं तुम्ही कामाला जाता तिथं तुम्ही घर घेतलं पाहिजे. मोकर कशाला 2 तास प्रवास करत फिरते? आणि त्यात इथं जर ट्रॅफिक, आता इथले रस्त्याची अवस्था तुम्ही बघा. ओमपुरीचे गाल परवडले. आम्ही ऐकतोय 1000 वर्षापासून की हेमामलीच्या गालासारखे होते. ओमपुरीच ना नाव कप्रा काय ते नाव ओमपुरीच ना, तो ओमपुरीची पोझिशन आपल्याकडे. हाऊस पूर्ण फिटायची गरज आहे अख्ख्या देशात, सांगतोय मी. फक्त इथलंच नाही, कधी हेमामाली, हेमाली मथारी होऊन मारायची वेळ आली. जाऊ दे, आता आपण काही तरी नाही करी नका. ह्यांची अपेक्षा बाळगूया की ह्यांच्या गालासारखे चेहरे नाही म्हणत, रस्ते होतील आणि मग आपलं टाइम मॅनेजमेंट. अमेरिकेमध्ये गाडगे साहेब 150-200 किलोमीटरवरती लोक राहतात, पण 30-35 मिनिटात त्याच्या ऑफिसला पोहोचतात आणि रस्ते सगळे चकाचक, विदाऊट सिग्नल रस्ते आहेत. आपल्याकडे सिग्नलची गरजच काय हो? रस्ते जेवढे सुदृढ आहेत की तसंही 40 पुढे स्पीड जाऊ शकत नाही आणि गेलं तर तुम्ही दवाखान्याशिवाय ऍडमिट होऊ शकत नाही. कसं तुमचं टाइम मॅनेजमेंट हे होईल? तुम्ही कधी जा पुण्यामध्ये ट्रॅफिक कायम इकडून हा घुसतोय तिकडून जसं घडेल. साहेब युरोपमध्ये किंवा जपानमध्ये ना, तुम्ही बंपर टू बंपर गाडी चिटकवली ना तर तुम्हाला लगेच फाईन आहे 5,000-10,000 रुपये. ट्रॅफिक जॅम होऊच शकत नाही. आपल्याकडे कळतंय तिकडून गाडी येते, इकडून गाडी येते, तरी हे मध्ये घुसणारच, कारण ह्याला घाई असते. आणि घाई का असते? टाइम मॅनेजमेंट नसते म्हणून. सगळ्यात जास्त घाई टू व्हीलर वाल्यांना असते, त्याच्यानंतर रिक्षावाले असतात. काय चल पुढे, चल पुढे. अरे कधीतरी वेळेचं गणित बसव. ही धावपळ का होते हे मला सांगायचे, कारण वेळेचं गणित कधीच बसवत नाहीत शिवाजी महाराज. अगदी पन्हाळ्यातून उतरून विशाळगडला जाताना सुद्धा पालखीत आहेत, समजून घ्या. पालखीत म्हणजे काय? की एवढे कॉन्फिडेंट येते की मी उतरल्यावर शत्रू पाठलाग जरी केला तरी मी पालखीत बसून विशाळगडपर्यंत पोहोचू शकतो. याला टाइम मॅनेजमेंट म्हणतात ना. नाहीतर एखादा पन्हाळ्यानं उतरला असता, घोड्या बसला असता, तार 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 पळाला असता, आणि घोडाच उलटा पडला नेलं असं होऊ शकलं असतं. पण शिवाजी महाराज जाणते, लक्षात घ्या, पालखीत बसून प्रवास करते. त्यांच्या मावळीसला घसरून पडल्याचा इतिहास नाही कुठं. आणि इथं हे तर घरात पडलं. महाराष्ट्रात एक मंत्री पडला ना घरात बाथरूममध्ये, 4-5 महिने बिछाण्यातच होतं, बाथरूममध्ये पडलं. काय मोहीम करावी? कशा पतंगे उडवायच्या यांनी? बर बर बर, कदम देख के चलो, म्हणजे पडणार नाही तुम्ही. धावपळाशी शिवाय बनी केली नाही म्हणून ते अटॅक वगैरे येऊन मरतात ना लोक, त्याला ते कारण आहे. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो. आता हे झालं वर खाली, हा काय नीचे दुकान उपर मकान. गुजराती, मारवाडी बघा, सकाळी 6 दुकान उघडते आणि रात्री 10 जरी आवाज दिला ना तरी ते म्हणत नाही हे काय टाइम आहे का, नाही का, तुमको अक्कल आहे का? आपण काय म्हणतो का, हे घ्यायचे तर घे. आणि आपलं आपलं DNA कसं आहे, म्हणजे आपल्याला गरज नाही, कस्टमरला गरज आहे, कष्टच करून मर, हे आपली वागण्याची पद्धत आहे. मग शिवाजी महाराज रायगडावरती राहायला गेले, लक्षात घ्या. रायगडावरती शिवाजी महाराज राहायला गेल्यानंतर बाहेर पुढे शिवाजी महाराजांची मेघडबरी सदर आहे आणि त्याला चिटकूनच पाठच्या भिंतीतच
शिवाजी महाराजांचा पॅलेस आहे किंवा राजवाडा आहे किंवा त्यांचं घर आहे. मी पॅलेस म्हणू शकणार नाही, कारण शिवाजी महाराजांना बांधायचा असताना तर तो ताजमहलसारखा त्यांनी बांधला असता. लक्षात घ्या, जेवढी सगळी मोठी माणसं आहेत ना, त्यांच्या घरामध्ये संगमरवर, प्लाझ्मा टी व्ही असले भानगडी नसतात. वॉरेन बफे त्याच्या वडिलांनी घेतलेल्या 3 BHK अजून राहतो. एका दिवसात पुणे शेअर विकत घेऊ शकतो, पण तो 3 BHK राहतो. आणि आमच्याकडे पोझिशन काय, हिंजेवडी जे काम करतात ना पोरं, पोरंपोरी दोघे सिगरेट फुगत कामाला जातात. 1200-1300 square feet असेल लाविषयी असते, हप्ते भरून मरते तो काय, एकच फ्लॅट त्याच्या हप्ते, संपत्ती काही नसते. म्हणायला मला पगार एवढा आहे तेवढा आहे, अरे शिल्लक काय बँकेत आहे ते बघू ना, घर पण हप्त्यावर, गाडी पण हप्त्यावर, हा पण हप्त्यावर, नाही जमलं तर लगेच आहेत आपलं, तू तेरे गरपे मी मेरे गरपे. 5 मिनटं मॅडम बरं का, 5 मिनटं मी घड्याळ बघून बोलतोय अरे, कारण तुम्हाला सुपर येईल ना, टाईम मॅनेजमेंट त्याच्यात पण आहे. महाराज रायगडला राहायला गेले, पुढे महाराजांची सदर आणि पाठीमागे शिवाजी महाराजांचं घर आहे बरं का. तुम्हाला प्रश्न असा पडेल की आम्हाला एका बायकोला वेळ देता येत नाही, ह्यांनी कसा दिला असा, तो तुमचा विषय नाही आहे, तुम्ही तुमच्या पुरतं पाहिजे. मला बाकीचं सांगायचं आहे. आणि त्यांच्या घरात तुम्ही अशी नाराजी नव्हती बरं का, की एका बायकोशी बोललो मग दुसरी नाराज झाली, तिने लगेच व्हॉट्सअपवरनं मेसेज टाकला. तुम्ही तुमचं काम करा, काय मी माझं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करा. आता इथं लय अवघड आहे, म्हणजे शिक्षणाचे जसे फायदे आहेत तसे शिक्षणाचे तोटे पण आहेत. जर ते शिक्षण सर चांगलं शिक्षण सगळ्यांना मिळालं पाहिजे, पण बऱ्याचदा काय होते का, शिकलेले लगेच लोक धमकी देतात, चालले कोर्टात, चाललो कोर्टात. आता कायदा झाला का परवा की पुरुषसुद्धा कोर्टात जाऊ शकतो, माझी बायको मला त्रास देते, मला बरं वाटलं कायदा, कारण सगळे पुरुष बिचारे पीडित आहेत. नेमकं ह्यांनी सांगावं, डबा तयार आहे का सर, मला पाले वर्ष झालाय, थांबा भाजीला फोडणी टाकती. काय फोडणी तुझी टाकू का, मग तुमचं कौतुक करावं लागेल. तुम्ही तुमचं सगळं काम करून तुम्ही कॉलेजला अटेंड करता, याचा अर्थ टाईम मॅनेजमेंट काही ना काही अंशी तुम्हाला कळलेलं आहे, तुम्हाला गरज आहे. मी आज काय शिकवायचा प्रयत्न करतोय तुम्हाला कळलं तर ठीक, यांना अर्ध कळलंय मी आज आणखी अर्ध सांगतोय, तुम्ही राहिलेल्यांना सांगा. बरोबर, आपल्या घरापासून सुरुवात आहे. मला शिवाजी महाराजांविषयी पुढे घ्यायचा होता. बाहेर महाराजांची सदर आहे, पाठीमागे शिवाजी महाराज राहतात. पाठीमागे 6 rooms आहेत बरं का, म्हणजे त्यावेळी पुतळाबाई खाली राहतात, त्या जिजाऊंच्या सोबत सेवेला बरं का. एक सून आखी राखी आहे बरं का, इथं सासूच राखी आहे. आता वृद्धाश्रम टाईम मॅनेजमेंट नाही, सून आणि मुलगा दोघं कामाला आहे, ते घरी यायला पोरांना टाईम नाही, तर पोरांना द्यायला टाईम नाही, आई बापर कुठे द्यायचं, टाईम मॅनेजमेंट का चुकतंय. आणि इथे शिवाजी महाराज बघा, जिजाऊ साहेबांचं निधन झालं ना, म्हणजे राजगडावर राज्याभिषेक झाला, त्यांची तब्येत तेव्हा डाऊनच होती, तात्पुरत्या राज्याभिषेकाला वरती आल्या आणि त्या दिवशी संध्याकाळी खाली गेल्या. शिवाजी महाराज तेव्हापासून खालीच परत आहे. जिजाऊ साहेबांचं निधन झालं 17 जूनला. आश्चर्याची गोष्ट बघा, 4 महिने शिवाजी महाराजांनी जे सह्या केलेत ना, त्या जिथं जिजाऊंनी देह सोडला ना, त्याच पनगावनं सह्या केलेल्या आहेत. काय असते आईबद्दल निष्ठा बरं का, काय संस्कार दिले असतील, काय शिकवलं असेल. आणि टाईम मॅनेजमेंट बघा कसं आहे, की सगळं ऑफिस वरचं डायरेक्ट खाली शिफ्टिंग आहे. 4 महिने शिवाजी महाराज तिथूनच सगळ्या त्या सहाय्य करतायत वगैरे. पाठीमागे 6 राणींचे 6 वाडे आहेत. आणि रायगडावर तुम्ही ज्यावेळी शिवाजी महाराजच्या मूर्तीसमोर उभे राहता ना, त्याच्या राईट साईडला, म्हणजे शिवाजी महाराज तुम्ही तोंड केलं तर लेफ्ट साईडला महाराजांच्या 8 मंत्र्यांचे 8 वाडे आहेत. आणि राईट साईडला जिथून आपण पाल दरवाजा म्हणतो की नाही, किंवा राणी लोक सगळे वर जातात ना, तो दरवाजा आहे गंगासागर तलावापासून वर जाणारा रस्ता, त्याच्या बाजूला एक अजून पडकं घर दिसतं, वाडा दिसतो. तो वाडा कोणाचा आहे माहिती आहे का, बाळाजी आवजी नावाचा शिवाजी महाराजांचा पी ए, खाजगीतला पी ए. म्हणजे आज कसे घोरपडे सरांनी बेल वाजवले की लगेच शिपायला बाहेर गेलं तर काय करायचं, लगेच तो आतमध्ये येतो, येस सर म्हणतो. तसं शिवाजी महाराजांचं काय काम पडलं तर फक्त त्या बुरजावर उभं राहून फक्त सांगितलं ना की सेक्रेटरी साहेब काम निघलंय, लगेच धावत तो वर आला पाहिजे. मंत्र्याकडे काय काम निघालं, तर 8 मंत्री राहिला कुठे, तर शिवाजी महाराजांच्या घराला भिंतीला भिंत लागून. याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, प्राईम टाईम मॅनेजमेंट आहे. जसं तुम्ही इकडं जीमेलला काहीतरी टाकलं किंवा फेसबुक व्हॉट्सअपला तर दुसऱ्या सेकंदला डिलिव्हर होतं, दिस इज अ टाईम मॅनेजमेंट. शिवाजी महाराज त्या काळामध्ये हे सगळं टाईम मॅनेजमेंट वापरत होते. आणि म्हणून 36,000 रुपयातून सुरू झालेलं स्वराज्य 3,48,000 कोटी रुपयापर्यंत जाऊ शकलं. 600 कर्मचाऱ्यापासून सुरू झालेलं स्वराज्य 3 लाख लोकांना रोजगार देऊ शकलं.
आणि 422 किल्ले शिवाजी महाराज जिंकू शकले. मला सांगा, जर शिवाजी महाराज 422 किल्ले जिंकतात, आम्ही या विषयात एक तर किल्ला जिंकू शकतो की नाही? मग तो किल्ला एक फॅक्टरी असू शकते, एखादी संस्था असू शकते, एखादा उद्योग असू शकतो, एखादा धंदा असू शकतो, किंबहुना मी ज्या क्षेत्रात काम करतो त्याच्यात तरी माझं नाव होईल, हा तर एक किल्ला आहे की नाही? की समजा शिक्षण क्षेत्र म्हटलं की अमुक माणसाचं नाव दिसलं पाहिजे, साहित्य म्हणलं की एक माणसाचं नाव दिसलं पाहिजे, हा किल्लाच आहे ना. असं आपण काहीतरी करू शकतो. हे कधी शक्य होतं? जेव्हा आपण लायब्ररीचा जास्तीत जास्त उपयोग करू शकतो. आता सर डिजिटलायझेशन हे ते वगैरे आलं आहे, पण ते अत्यंत घातक आहे. मी जबाबदारीनं सांगतो, काल सकाळला मोठी बातमी होती की लहान मुलं जेवढा वेळ स्क्रीन बघतात त्याच्यामुळे त्यांची दृष्टी जाण्याची 100% शक्यता आहे. मग तुमची पोरं 9वी 10वीला जास्तपर्यंत आंधळी होण्यापेक्षा माझ्या मते त्यांनी कम्प्युटर नाही बघितला तर काय पडते? अहो, ज्या स्टीव जॉबनी मोबाईल बनवला त्याचं मुलगा 11वी 5 झालं तरी त्याला मोबाईल दिला नव्हता. आणि तुम्हाला हे माहिती आहे का, स्टीव जॉब कॅन्सरनं मेला रेडिएशनच्या. आणि आम्ही तर आमच्या 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या मुलाला फोन देतो, बोल मामाशी, बोल आजीशी. अरे आजी म्हातारी हे मरणारच आहे, पण ह्याला जगू दे ना. मी स्पष्ट मत मांडतोय बरं का, की कुठली टेक्नॉलॉजी कुठं वापरायची याचं आम्ही व्यवस्थित गणित बसवलं पाहिजे. मुलांना याच्यापासून फेसबुक व्हॉट्सअप किंवा हे या टेक्नॉलॉजीपासून थोडंसं लांब ठेवा, याच्यात त्यांच्या आयुष्याचं गणित बसेल. त्यांना फिजिकली फिट राहू देत, खेळू देत, बघू देत, आयुष्यात पुढे जाऊ देत. लढ, झगड, आगे बढ, टाईम का मॅनेजमेंट कर, आगे आयुष्याचं मोठं ध्येय ठरवा. डेफिनेटली प्राईम टाईम मॅनेजमेंटची किंमत तुम्हाला कळेल. आणि तुम्हाला वेळेची किंमत कळली असेल तर मला मोजमाप करायची फुटपट्टीच आहे. ती म्हणजे खाली आम्ही जे ग्रंथ प्रदर्शन भरवले ना, तिथे हे प्राईम टाईम मॅनेजमेंट जे प्रकाशित केलं ते ठेवले. त्याच्याबरोबर एक आणखी एक पुस्तक मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे, आराम करा आणि श्रीमंत व्हा, त्या पुस्तकाचं नाव आहे. काम करा आणि श्रीमंत व्हा नाही, याचा अर्थ उद्या लगेच राजीनामा ठोकू नका, रस्त्यावर येताल, कारण दुसरं कौशल्य आपल्याकडे काही नाही आहे. त्याच्यावर आपलं गुजरात बरी हा, या वयात रिस्क घेऊ नका, रिस्क वगैरे घ्यायचं वय आपलं गेलेलं आहे. म्हणून तर आपण काय वाचलं नाही ना. मला सांगा तुमच्यापैकी किती लोकांनी महिन्याला एक पुस्तक, वर्षाला एक पुस्तक वाचलंय? सांगा बरं, हातवर करा बघा सर, मजा आता टक्केवारी असं हा ना. एवढी पुस्तकं वाचल्यावर तर नाही, कसं माहितीये का, मी जर जेवलोच नाही तरी मी मरू शकतो, आणि मी जास्त जेवलो तर लवकर मरू शकतो. त्यामुळे कमी वाचा पण कृती जास्त करायला पाहिजे असं मला म्हणायचंय. म्हणजे एक वाक्य खालचा आयुष्य बदलू शकतं बरं का. म्हणजे हेनरी फोर्डनी ती कार बनवली, आणि आता बरेच लोक बरं का सर, नाही अडा आता ते चालेल ना. ते आता आपल्याकडे दसऱ्याला दिवाळीला गाडी घ्यायची, आपल्याकडे मोठं फॅड आहे. ॲक्च्युली अशा वेळी गाड्या घ्यायच्या नसतात खरं, टाईम मॅनेजमेंट वेगळे. आपल्याकडे पितृपक्ष चालू होतो, त्या महिन्यात कुठूनही फिरकत नाही गाड्यावाल्याकडे. ते तुमच्या घरी बोंबलत येतात पार, की 2 लाख डिस्काउंट देतो, 3 लाख डिस्काउंट देतो, पण आपण काय म्हणतो, नाही ना पितृपक्ष घ्यायचं नसतं. त्यांना माहिती असतं हे सगळं, की पितृपक्षात गाड्या घेत नाहीत भारतामध्ये. आपण नेमकं पितृपक्षातच टपकायचं, माझे वरचे सगळे बापदादे खाली येणार आहेत, या तुम्ही कावळे होऊन येऊ नका, माणसं होऊन या, 3 लाख रुपये डिस्काउंट मिळतोय, गाडी आत्ताच घरी येऊन जातो. आणि ते 3 लाख रुपये कुठतरी त्याची पुस्तकं घ्या, FD करा, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. दिवाळीच्या किमती वाढतात वगैरे सगळे आहे. मला काहीतरी मुद्दा सांगायचा होता म्हणून मी तिथे पुढे गेलो. हेनरी फोर्डनी पहिली गाडी बनवली आयुष्यात. आता माणसाला आनंद झाला की पहिली तू कोणाशी शेअर करतो माहिती आहे का, अर्धांगिनी. अर्धांगिनी कशाला म्हणतात माहिती आहे तुम्हाला, जिला अर्धीच माहिती सांगितली तर खुश होता येतं. ज्या दिवशी तुम्ही बायकोला खरा पगार आणि तुमचं खरं रूप सांगताल, आवड परिस्थिती होईल. म्हणून अर्धांगिनी म्हणजे अर्धीच माहिती तिला देणं हे योग्य असतं, तिला अर्धांगिनी म्हणतात. आता ह्यांना अर्धांग वय म्हणूया, पण तुम्ही अर्धांगिनी हे अर्धांग वाटो पूर्ण सांगितलं की हवेतच आजच्या पगारावर डालला. त्याने ती गाडी बनवली आणि आनंदाच्या भरामध्ये ती गाडी आणताना थोडं स्पीड जास्त झालं, आणि नेमकी ती गाडी त्याच्या दारात पार्क होण्याऐवजी शेजारच्या दारापर्यंत गेली. आणि ती म्हणली, काय तुम्हाला वाटतं का गाडी आपली तुम्ही बनवली त्याच्या दारात पार्क केली? तो म्हणला, अगं तसं नाही, मला आहे ना जजमेंट आलं, मी ब्रेक मारायला विसरलो पटकन. म्हणजे आनंदाच्या भरात ब्रेक लागला, ती गाडी शेजाऱ्याच्या दारात पार्क झाली. आणि प्रॉब्लेम असा झाला की ती गाडी रिव्हर्स कशी फिरवायची असं काही नॉलेजच नव्हतं, कारण त्यावेळी रिव्हर्स घ्यायची पद्धत नव्हती, फक्त गाडी पुढे जाण्याची योजना होती. आणि त्याची बायकोने नेमकं टेक्निकल हा प्रश्न टाकला की गाडी आपल्या दारात का नाही उभी केली, आपल्या लोकांना दिसली पाहिजे ना राव, मी शेजाऱ्याच्या दारात उभी करताय, त्याची इज्जत वाढवत आहे. म्हणलं गाडी रिव्हर्स घ्यायची ग, पण ते गाडीला रिव्हर्स घेर हे मी इंजिनियर असून सुद्धा मला कळलं नाही. बरं झालं गाडी थोडी पुढे गेली, तू मला एक नवीन कल्पना दिली. याच्या पुढे फोर्ड कंपनीच्या जेवढ्या गाड्या बनतील त्या प्रत्येकामध्ये
मी रिवर्स घेर टाकील आणि ते टाइम मॅनेजमेंट होईल, एखादा चुकून जर पुढे गेला रिवर्स त्याला येता येईल याची मी व्यवस्था करील. आणि म्हणून हेन्री फोर्डच्या आयुष्यामध्ये यशामध्ये त्याच्या बायकोनी दिलेला एक छोटासा सल्ला सुद्धा एवढा मोठा कामाला आला. आपल्याही आजूबाजूला अनेक लोक असतात, चांगले असतील सल्ले घेत चला, चांगले नसतील सल्ले धुडकावत चला. आणि 25 खालच्या लोकांना वेळ देणं बंद करा, 60 लोकांना भेटूच नका, 10 ते 6 वेळामध्ये ऑफिशियल कामच फक्त बघा, चहा पिणं चहा पाजणं हे बंद करा. आयुष्यामध्ये एंटरटेनमेंट हा विषय थोडा बाजूला ठेवा आणि प्रबोधनाच्या विषयाकडे या, नक्की आपल्या आयुष्यामध्ये चेंज होईल. मला हे सांगायचं होतं, खाली पुस्तकं ठेवलेली आहेत आणि संस्थेनं ऑर्डर काढलेली आहे आणि तुम्ही सगळे आज्ञाधारक आहात असं मला सरांनी जाहीर सांगितले आणि आता तुम्हावर सिद्ध करण्याची ती वेळ आहे. मी म्हणून 100 पुस्तकं निवडत आणलेली आहेत तिथे खाली प्राईम टाइम मॅनेजमेंट, त्याच्यावर आराम करा आणि श्रीमंत व्हा, 200 रुपयात दोन्ही पुस्तकं मी तुम्हाला द्यायला तयार आहे. त्या आकड्यावरून सर मला लक्षात येईल तुमच्या ऑर्डरचं झालं का, आणि जर ती कमी पडली तर आपण नंतर वट भकून काढू. नाही इतरही घ्या, पण ती वाचायची कशी, पुढं कसं जायचं हे शिकवणारं टाइम मॅनेजमेंट आहे ना. जर हे वेळेचंच गणित चुकलं तर बाकीच्या पुस्तकांचं काय करायचं असा प्रश्न तयार होईल. आणि हा कार्यक्रम कशामुळे घडला माहिती आहे का, मी आपले ग्रंथपालांना एक पत्र द्यायला आलो आणि ते गेले ते गोव्याला म्हणजे ऑफिशियल कामानिमित्त. आणि नेमके आणि मी तुम्ही सांगितलं एक पत्र द्या म्हणून मी ते पत्र द्यायला गेलो, तुमचे काही स्टाफची मंडळी भेटली, त्या मॅडमचा आज वाढदिवस पण आहे, तर सर मला वाटतं गाडगे सर एक पुस्तक तुम्ही त्यांना संस्थेच्या वतीनं गिफ्ट केला करा, आता या मॅडम तुम्ही. मग त्याचे ते 4-5 तुमचे कर्मचारी भेटले आणि त्यांनी सांगितले सर तुम्ही विद्यार्थ्यांचं भलं करताय, तरी कर्मचाऱ्यांवर पण थोडीशी वेळ द्यायला पाहिजे. आणि मग मी सरांना भेटलो, सर म्हणलं असं प्रपोजल आहे, सर म्हणले चांगलं आहे, पहिलं आडात आलं पोऱ्यात आपोआपच येईल. आणि मग हे कार्यक्रमाची सुरुवात झाली. गाडगे साहेब आपण या कार्यक्रमाला आलात अध्यक्षांचे प्रतिनिधी म्हणून संस्थेचे, गोरपडे सरांसारखे प्रिन्सिपल सगळ्या शाळांना लाभले, तर मला वाटतं गाडगे साहेब मी 10 वर्षात महाराष्ट्र बदलू शकतो एवढं चांगलं सकारात्मक काम सर करतायत. आणि फक्त बोलण्यासाठी म्हणून नाही बरं का, तसं आम्ही कोणाची स्तुती करत नाही, पण सर ज्या पुढाकारानं हे सगळं विद्यार्थ्यांबरोबर राहणं, ते सगळी कामं करणं हे खूप कौतुकास्पद आहे. नाही तर सर मी पण शिक्षक होतो, आम्ही बघितले कशी कामं होतात वगैरे, त्यामुळे असे प्रिन्सिपल सगळ्या शाळांना मिळाले ना तर महाराष्ट्राचं भलं कल्याण आहे. 300 कार्यक्रम वर्षाला घेणं म्हणजे सर इट्स नॉट ए जोक, हे फक्त पुणे जिल्हा शिक्षण मंडळातच होत असेल आणि डेडिकेटेड माणसं लाभली तर असं होईल. आणि असाच प्रत्येक वर्गाला एक शिक्षक लाभला ना तर तेही डेडिकेशन होईल. आपलं आयुष्य मुलांसाठी ह्या दिवशी तुम्ही कळतंय कळेल ना तुम्हाला, डेफिनेटली तुमच्याही मुलाचं करिअर होत असतं, ह्या गोष्टी समजून घेऊया. 5 मिनटं अगोदरच थांबतो, तसं तर मी 2 तास सलग बोलणारा वक्ता आहे, 3 तास जातात भले शिकीत नाही काढले लोकांनी तरी. तरी आपण या वाचन प्रेरणानिमित्त असा एक चांगला कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आपण एवढ्या संख्येने इथं थांबलात कारण सर चांगल्या कामाला लोक जास्त थांबत नसतात आणि जास्त येत पण नसतात, पण इथे चांगले लोक आहेत. आणि पांडे मॅडम आम्ही वर्गावर्गात जाऊन पण आम्ही तो अनुभव घेतला की मुलं म्हणजे याच्यापेक्षा गर्दी तेवढी जास्त होती. खूप चांगला संस्कार देण्याचा कार्यक्रम या उपक्रमातून होत असतो आणि म्हणून आपण सर अभिवाचन ही पण एक खूप चांगली संकल्पना राबवली. मुलांना वाचनाची आवड निर्माण होऊ द्या, आयुष्यामध्ये करिअर आपोआप घडतं, नुसतं मारून टोकून करू नका त्यांना. इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टरच झाला पाहिजे, अरे आपली मार्क पहिली बघूया आपल्याला किती पडली होती, याच्या पोराला उगाच टेन्शन देऊन देऊन मारायचं लक्षण बघा ना. मी ह्याला आणले की नाही सोबत, उदाहरण तुम्हाला सांगितले की नाही, हे महापालिकेच्या शाळेत शिकवतो मी याला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळेमध्ये हे 2 वर्षाचं असतानीपासून विमानाने फिरतंय, पण ह्याला टाकलंय पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेत, कारण माझा असा समज आहे शाळेत शिकवतच नाहीत काय, ते इंग्लिश असू नाही तर मराठी असो, जे शिक्षण ते प्रॅक्टिकल असलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हीसुद्धा टाईम मॅनेजमेंट करताना एक वेळ शॉपिंगला मॉलमध्ये पोरांना सोबत नेऊ नका, बायकोला तर नेतच जाऊ नका, पण मुलांना काही शिकण्यासाठी असं ग्रंथ प्रदर्शन असेल, कुठं काही पुस्तकासारखा उपक्रम असेल, डेफिनेटली सहकुटुंब जा आणि त्या दिवशी त्या मुलांना प्रेरणा देऊन एक तरी पुस्तक त्यांना. आणि एक लक्षात घ्या, जबर शिकवू नका हेच पुस्तक ते पुस्तकात, त्याच्या हातात पैसे द्यायचे 1500 रुपये आणि सांगायचं तुला जे आवडेल ते पुस्तक उचल. लक्षात घ्या, तुम्ही जबरदस्ती करून वाचक होता येणार नाही. त्याला वाटलं फक्त पक्ष्यांची चित्र असलेलं पुस्तक घेऊ देत, त्याला वाटलं विमानाचे डिझाईन असलेलं पुस्तक घेऊ देत, त्याच्यातून त्याचा कल स्पष्ट होतो, तो कल बघूनच त्याला 10वीनंतर त्या त्या विंगला तुम्ही पाठवा, तरच त्याला विंग्स ऑफ फायर मिळतील, नाहीतर त्याच्या विंग्सची फायर होईल, ते मिस फायर होईल.
आणि अब्दुल कलाम व्हायचं राम लांब राहील, ते राष्ट्रपती न होता उपराष्ट्रपती होईल आणि तुम्हाला भाग पडेल. म्हणून मुलाचं करिअर त्याच्या इन्स्टिंग त्याची आवड हे बघून हे ओळखा. जे जे इथं शिक्षक म्हणून किंवा कर्मचारी म्हणून त्यांनी नक्की आपल्या मुलांना याचा लाभ घ्या, ते ग्रंथ प्रदर्शनात आणा. एरवी लायब्ररीत पण पोरं फुकटात बसली तरी काय नुकसान आहे का संस्थेचं? आणा ना पोरांना, बसू द्या, वाचू दे ना, वाचू दे, हरकत नाही. जे वाचतील त्यांची पोरं वाचतील. काय म्हणते मी कळलं का? जे वाचतील त्यांची पोरं वाचतील, जे वाचणार नाही त्यांची पोरंही वाचणार नाहीत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. कांबळे मॅडम, मी इथे यावं मी अशी विनंती करते. आज त्यांचा वाढदिवस आहे, योगायोग छान आहे, वाचन प्रेरणा दिन, आणि त्यानिमित्तानं टाईम पॅनेल. अजून कोणाचा आज वाढदिवस आहे का? कारण की त्यांचं माहिती होता कदाचित नस, म्हणजे माहिती नसेल, पण त्यांचा खरंच आज वाढदिवस आहे. प्राईम टाईम मॅनेजमेंट हे पुस्तक त्यांना घेऊन त्यांचा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त प्रेझेंट केले आहे. माननीय नामदेवराव जाधव सरांना मी सांगते की नक्कीच तुम्ही जे म्हणलं आता याच्यानंतर आमचे सगळे प्राध्यापक शिक्षकेतर कर्मचारी ग्रंथ प्रदर्शनाला नक्की भेट देऊन पुस्तक घेतील, कारण ती संस्कृती आमची पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची वाचनाची पण आहे. महाविद्यालयात पण वाचनाला सतत प्रोत्साहन दिलं जातं. तुमच्या निमित्ताने आपण विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा गेलो होतो, मुलंही वाचतात. आत्ताच मगाशी आपण मराठी विभागाचं निर्मिती अंकाचं प्रकाशन केलं, ते सुद्धा मुलं स्वतः वाचून त्यांना काहीतरी प्रोत्साहन द्यावं म्हणून विभागातर्फे आपण उपक्रम वेगवेगळे घेत असतो. आता कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्याकडे आपण वळतो आहोत आणि मी डॉक्टर सविता कुलकर्णी यांना विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं. धन्यवाद मॅडम. अच्छा, कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असणारे माननीय नामदेवराव जाधव यांचं मी या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानते. आयुष्याची वर्ष आकड्यात न मोजता आयुष्यभर आपण काय केलं हे जास्त महत्त्वाचं असतं. कमी वर्षात जास्त यश हे सूत्र त्यांनी आपल्या भाषणामध्ये व्याख्यानामध्ये सांगितलं आणि एक तंत्र आपल्याला दिलं, ते म्हणजे कागद आणि पेनचा वापर. मला वाटतं आपण सर्वांनी हे सूत्र जर सांभाळलं तर आपण उत्तम प्रकारे वेळेचं व्यवस्थापन करू. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र गाडगे, अध्यक्ष प्रतिनिधी पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, हे कायमच आमच्या अनेक उपक्रमांना पाठिंबा देत असतात. कायमच त्यांचा पाठिंबा प्रेरणा आम्हाला मिळत असते. याही कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले आणि त्यांनी आम्हाला नवीन कार्यक्रम करण्यासाठी प्रेरणा दिली, त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानते. आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नितीन घोरपडे यांनी आज वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं, त्यामध्ये मग हँडवॉश डे असेल, प्रकट वाचन असेल, ग्रंथ प्रदर्शन असेल किंवा हे व्याख्यान असेल, असे बहुविध आणि विविध प्रकारचे अशा कार्यक्रमांचं नियोजन सरांनी या ठिकाणी केलं आणि असेच नवनवीन कार्यक्रम ते सतत राबवत असतात, ज्यातून आम्हाला सतत नवीन संधी मिळत असते. अशा महाविद्यालयाच्या प्राचार्यांचं या ठिकाणी मनापासून आभार. एवढ्या मोठ्या संख्येने स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे की ज्यांनी या वेळेचं व्यवस्थापन, या व्याख्यानाचा आवर्जून लाभ घेतला आणि पुढच्या त्यांच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी ते नक्की याचा वापर करतील याची मला खात्री आहे. अशा सर्व या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मी मनापासून आभार मानते. या कार्यक्रमाचं नियोजन करणारे मराठी विभागाचे अपर्णा पांडे मॅडम, वाघमारे सर यांचंही मी मनापासून आभार मानते आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करते. त्यालाच असते बळा. काय नाव आहे?
हाँ मेंबर है हाँ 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 कैमेरा नहीं पड़ा तो गड़बड़ हो ना चालूच असते कुठली सोसायटी तुमची हा करते मित्राला मदत कर हा करते ना करू स्टँड